नमस्कार, आपण पाहता न्यूज 18 लोकमत। आपल्या सगळ्यांचं स्वागत, मी मिलिंद भागवत। सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे येत्या 10 दिवसात पंतप्रधानांची भेट घेणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्यसभेतले खासदार शरद पवार यांनी म्हटलंय। पावसामुळे महाराष्ट्रातल्या शेतपिकांना आणि शेतकऱ्याला जबरदस्त फटका बसला आहे। अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय, त्यामुळे महाराष्ट्राला केंद्र सरकारनं मदत करावी अशी थेट मागणी केली आहे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार। त्यांनी उस्मानाबादपासून आपल्या 2 दिवसांच्या या पूरग्रस्त भागातल्या नुकसानग्रस्त भागातल्या शेती पाहणी दौऱ्याची सुरुवात केली। अतिवृष्टीच्या संकटात सुद्धा आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू असंही त्यांनी म्हटलंय। संकट काळात तुमचीच ताकद महत्त्वाची आहे असंही उस्मानाबादच्या दौऱ्यावर असलेल्या शरद पवार यांनी नमूद केलं। त्यांनी लोहारा तालुक्यातल्या सास्तूर गावामध्ये शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष शेताला भेट दिली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या। शेतकऱ्यांना तात्काळ मदत करता येणार नाही, राज्य सरकारच्या अनेक मर्यादा आहेत, केंद्र सरकारनं पुढाकार घ्यावा आणि भरीव मदत करावी असं म्हटलंय शरद पवार यांनी। या संकटाच्या काळात खचून न जाता एक दिलानं आणि धीरानं सामना करा असं त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं। शेतकऱ्यांच्या मदतीसाठी केंद्र सरकारनं मदत करावी यासाठी राज्यातल्या खासदारांचं शिष्टमंडळ घेऊन आपण लवकरच पंतप्रधानांची भेट घेणार असल्याचंही शरद पवार यांनी नमूद केलं। या सगळ्या संकटाला फक्त सास्तूचाच प्रश्न नाही, महाराष्ट्रात जिथे जिथे घडले त्या ठिकाणी एक वेगळी मदत ही केंद्राने दिली पाहिजे, हा आग्रह त्याच्याकडे धरू। ते सरून गेले, जिथे झी करून ठेवले ते पाण्यामध्ये सापडले, ते संकटात सापडले आणि शेतकऱ्याचे चौ अजून दुसरं अनेक ठिकाणी आजवे झालेले दिसतात आणि आताच चौकशी केल्याच्या नंतर लगेचच्या लगेच कारखाने ही सुरू करण्याची इच्छा असली तरी यानंतर कारखाना अडचणी असल्यामुळं त्या उसाची लगेच विल्हेवाट लावता येईल अशी स्थिती आता दिसत नाही। तिसरी महत्वाची गोष्टांची माझ्या मते, एखादं पीक गेलं म्हणजे तुरीचं असो, सोयाबीनचं असो, ऊसाचं असो, त्या वर्षाचं नुकसान आहे, एका वर्षाचं नुकसान ते आहे, त्यांनी भरून काढणं शेतकऱ्याच्या दृष्टीनं सोपं नाही, पण त्याहीपेक्षा जास्त नुकसान मला ठिकठिकाणी बघायला मिळते की शिवाजीची माती वाहून जिथं माती वाहून गेली त्या ठिकाणी हे नुकसान काही एका दिवसाचं नुकसान नाही, दरम्यान राज्यसभेतले खासदार छत्रपती संभाजीराजे यांच्या ओला दुष्काळ पाहणी दौऱ्यादरम्यान तामलवाडी गावातल्या शेतशिवारात त्यांनी भेट दिली। यावेळेला संपूर्ण तलावच वाहून गेल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं। विहिरीचे कठडे सुद्धा तुटलेत अनेक ठिकाणी, तसंच फळबागा, सोयाबीन आणि तूर यांचं तुळजापूरमध्ये मोठं नुकसान झालंय। खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी अनेक शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन प्रत्यक्ष नुकसानीची पाहणी केली। शेतकरी हा वर्ग फार व्यथित आहे, फार दुखी आहे, त्यांच्याकडे पूर्णपणे लक्ष केंद्रित करणं गरजेचं। मी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्री विनंती करू इच्छितो की बाकीचे कामं आता राहिले तरी चालतील, पण शेतकरी आपला जगायला पाहिजे। इतकं मोठं नुकसान झालंय की आता जर काय जर येणार सरसकट पैसे आपण देऊ शकलो नाही तर पुढे आपण यांना रबी पिकासाठी काही पैसे जर राहणार नाही, म्हणजे हा नुसता आत्ताचा फटका नाही, त्यांना पुढचा सुद्धा फटका बसणार आहे। म्हणून सरकारने याच्यात लक्ष घालावं, मी पूर्ण अभ्यास करायला पूर्ण दौरा झाला की मी मुख्यमंत्र्यांना भेटून सुद्धा हा सगळा विषय सविस्तर सांगणार आहे। दरम्यान राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्याबद्दल अमित शहा यांनी जे उद्गार काढलेत त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत, आमच्या लेखी हा वाद आता संपला अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे खासदार आणि नेते संजय राऊत यांनी दिली आहे। देशभरातील राज्यपालांना यातून संदेश दिला गेला असेल असा आशावादही त्यांनी व्यक्त केला। सुशांत सिंह राजपूत प्रकरणावर शहा यांच्या
प्रतिक्रियेबद्दल मात्र राऊत यांनी काहीसं सावध मत व्यक्त केलं. शाह यांचं ते मत असेल, पण सीबीआय तपास सुरू होऊन सुद्धा 2 महिने झाले. मुंबई पोलीस ज्या निष्कर्षापर्यंत पोहोचले होते, सीबीआयला काहीही वेगळं सापडलंय काय, असा सवाल राऊत यांनी केला. शिवसेनेचे नेते आणि खासदार संजय राऊत आहेत. अमित शहांनी काल एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीत त्यांनी असं म्हटलेलं आहे की राज्यपालांनी जे शब्द वापरले होते ते टाळले असतं तर बरं झालं असतं. मला वाटतं अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत आणि गृहमंत्री फार काळजीपूर्वक जबाबदारीने विधानं करत असतात. राज्यपाल राजभवन ही जी घटनात्मक संस्था आहे त्याचं नेतृत्व गृहमंत्रालय करत असतं. त्याच्यावेळी गृहमंत्र्यांनी कान टोचले त्या पत्रासंदर्भात योग्य झालं. ज्या भाषेचा वापर राज्यपाल महोदयाने केला, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिताना, त्याच्यानंतर मग सी एम साहेबांचं उत्तर गेलं, तो वाद टाळता आला असता. पण सुरुवात आम्ही केली नाही, सुरुवात राजभवनातून केली आणि गृहमंत्र्यांनी हे स्वीकारलं. मला असं वाटतं आमच्यासाठी वाद आता हा संपलेला आहे. आम्ही गृहमंत्र्यांच्या भावनेचा आणि त्यांच्या भूमिकेचा आदर करू. ते देशाचे नेते आहेत आणि त्यांनाच जर असं वाटतं आहे की राज्यपालांकडे चूक झाली, मला असं वाटतं की आम्ही या वादामध्ये आता फार पडू इच्छित नाही. ही शिवसेनेसंदर्भातली एक सॉफ्ट भूमिका आहे का की त्यांनी फक्त घटनात्मक जी जबाबदारी त्या व्यक्तीवर दिलेली त्या हत्याबद्दलची? त्यांची भूमिका राजकीय नसून घटनात्मकदृष्ट्या जे सत्य आहे ते त्यांनी मांडलं. मी गृहमंत्र्यांना ओळखतो, त्यांचा स्वभाव मला माहिती आहे, त्यांच्या कामाची पद्धत मला माहिती आहे. जे सत्य आहे ते मांडण्याचं ते नेहमी धाडस करत असतात आणि त्यांनी ते केलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. गेल्या काही दिवसांपासून आपण बघितलं सुशांत सिंग राजपूतचा मुद्दा देखील सातत्याने गाजतोय, त्याबद्दल त्यांनी काल भाष्य केलेलं आहे. ते म्हणाले की बिहारच्या निवडणुकीत जमिनीवर सुशांत सिंगच्या विषयाचा किती फरक पडत असेल मला माहिती नाही, पण त्याचं जर राजकारण होत असेल तर ते आम्ही केलेलं नाही आहे. जर आधी तपास सीबीआयकडे गेला असतं तर बरं झालं असतं. सीबीआयकडे तपास का द्यावा? जर महाराष्ट्र सरकार, मुंबई पोलीस सक्षम आहे एखाद्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी आणि तपास पूर्ण होण्याच्या आधी सीबीआयकडे द्या अशी मागणी इकडल्या भारतीय जनता पक्षाचे लोक करू लागले, खरं म्हणजे त्यावेळेला गृहमंत्र्यांनी त्यांच्या बीजेपीच्या लोकांना अडवायला पाहिजे होतं. ते अडवलं नाही. त्यांनी बिहारच्या राजकारणात त्याचा वापर करावा म्हणून नितीश कुमार आणि त्यांच्या पक्षाचे लोक त्याच्यात उतरले. थेट ते सीबीआयकडे गेले, केंद्राने सीबीआयची परवानगी दिली. त्या अनेक गोष्टी अशा आहेत. पण सीबीआय आता आलं आहे मुंबई, तपास करते अनेक दिवस झाले, 2 महिने होऊन गेले, काय करतात मला माहीत नाही. तरीही गृहमंत्र्यांनी याच्या संदर्भात आपली भावना व्यक्त केली असेल तर ठीक आहे. आणि मला असं वाटतं की सत्य लवकरच बाहेर येईल आणि आलेलं आहे. वळूयात पुढच्या काही बातम्यांकडे. शब्द जपून वापरायला हवे होते इतकंच म्हणून जबाबदारी झटकता येणार नाही, असं आता म्हटलंय काँग्रेसनं. काँग्रेसने केंद्रीय गृहमंत्र्यांच्या विधानावर आपली औपचारिक प्रतिक्रिया दिली. गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी जे पत्र लिहिलं होतं माननीय उद्धव ठाकरे यांना, त्यामधली भाषा टाळता आली असती असं म्हटलेलं आहे. एवढ्यानं बोलूनच केंद्र सरकार आपली जबाबदारी झटकू शकत नाही. याचं कारण असं आहे की राज्यपाल हे संविधानिक पद आहे आणि संविधानिक मर्यादेमध्ये असलेलं ते पद आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज्यपालानं संविधानामध्ये जे तत्व निर्धारित केलेली आहेत त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होते की नाही हे पाहणं हे त्यांच्या कार्याचा भाग आहे. परंतु असं असताना संविधानिक मर्यादेचा भंग स्वतः जर राज्यपाल करत असतील तर त्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली असणार नाही. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा राज्यपालांच्या त्या विधानाबद्दल नेमकं काय म्हणाले होते पाहूया. सुशांत सिंह राजपूत का जो केस है ये एक महाराष्ट्र वर्सेस बिहार एक लड़ाई में बदल गया है और बिहार चुनाव में एक अहम मुद्दा है. क्या आप इस बात को मानते हैं? देखिए, मुझे मालूम नहीं है जमीन में ये केस कितना चुनावी मुद्दा बना है, मगर बना भी है तो इसका कारण हम नहीं है. अगर पहले से सीबीआई को दे दे तो चुनावी मुद्दा ही न बनता. शंकाएं तो पहले दिन से खड़ी हो गई थी, क्यों पकड़ कर रखना, दे देना चाहिए था. अब ये ऑर्डर भी हमने नहीं करा,
उच्चतम न्यायालय ने किया है। उच्चतम न्यायालय ने जब सीबीआई को कहा कि आप जांच करिए तो हमें कर रहे हैं, मगर मैं इतना मानता हूं कि सुशांत सिंह जी की जगह कोई भी व्यक्ति हो, अगर अपमृत्यु होती है तो इसकी जांच ढंग से होनी चाहिए, न्यायिक होनी चाहिए, न्यूट्रल होनी चाहिए। ये जल्दी में आपको लगता है कि केस को क्लोज कर दिया था मुंबई पुलिस ने? मैं कोई टिप्पणी करना नहीं चाहता क्योंकि सीबीआई जांच कर रही है और अभी कोर्ट के सामने मामला है, परंतु परसेप्शन जो बना था उस वक्त वो ठीक नहीं बना था। या सोबतच बुलेटिन मध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, ब्रेक नंतर काही खास।